गोव्याचं मूळचं नाव आहे गोपकपट्टणम. हे मूळचं संस्कृत नाव आहे. मग पुढच्या काळामध्ये अपभ्रंश होत होतो, आपण त्याला सध्या गोवा म्हणतो. पण या गोव्याचा एक फार महत्त्वाचा स्वराज्यामध्ये निर्माण झालेला एक आविष्कार म्हणजे हे म्युझियम मी समजतो. ही केवळ गोमांतकालाच नव्हे, महाराष्ट्रालाच नव्हे, भारताला देणगी आहे. त्याचं महत्त्व फक्त अभ्यासकांना जास्त कळेल, बाकी सर्वांनाही थोडंफार तरी नक्की कळेल की देणगी आहे. मी आत्ता सहज नजर टाकली, त्यातही मला जे काही समजलं, उमगलं ते माझं मलाच माहिती आहे की किती मोलाचं आहे, किती महत्त्वाचं आहे. हा केवढा हेरिटेज आहे. आपल्याला एक गोष्ट सांगतो, मी थांबतो कारण आपल्याला वेळ फार थोडा आहे. मेकॉले नावाचा एक जबरदस्त ब्रिटिश मुत्सद्दी होऊन गेला, लॉर्ड मेकॉले म्हणून तो प्रसिद्ध आहे. हा 19व्या शतकामध्ये झाला आणि भारताचा मूलभूत कसा पूर्णपणे नायनाट करावा याची अतिशय उत्कृष्ट योजना शिक्षण पद्धती या गोंडस नावाखाली त्यांनी केली. म्हणून मेकॉलेची शिक्षण पद्धती ही आपल्या सगळ्यांच्या आता परिचयाची आहे. किंवा मेकॉले गेलेला तर 100 वर्ष होऊन गेले, पण त्यांनी केलेली मांडलेली शिक्षण पद्धती आजही चालू आहे. तुमची आमची मुलं आणि तुम्ही आम्ही पण जे काही शिकलो आणि शिकतो होता ते मेकॉलेच्या शिकवण्याप्रमाणे आजही चाललेलं आहे. 2010मध्ये 2011पासून सुद्धा तेच चाललेलं आहे. अजूनची शिक्षण पद्धती आपण बदललेली नाही आहे. त्या मेकॉलेने काय लिहिले पहा, तारीख 2 फेब्रुवारी 1835 या दिवशी त्याचं पार्लमेंटच्या लंडनमध्ये सभासदांच्या पुढे भाषण झालं आणि त्यावेळेस तो असं बोलला आहे. त्यामुळे भाषण मोठं आहे. मी त्याची 2 महत्त्वाची वाक्य सांगतो. त्याने असं म्हटलं आहे की तुम्हाला जर ब्रिटिशांना या भारतावरती राज्य करायचं असेल तर पहिली एक गोष्ट करा, केवळ गोळीबार करून, केवळ लाठी हल्ले करून आणि केवळ त्या लोकांना तुरुंगात टाकून त्यांची स्वातंत्र्याची मूलभूत भावना की ज्या मृतावस्थेमध्ये आहे, सुप्तावस्थेमध्ये आहे, ती जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. ती होणारच. ते कोणत्या ना केव्हा तरी क्षणिक होईल. म्हणून ती मूलभूत भावनाच नाहीशी करण्याकरता, झाड मुळासकट उपटून काढण्याकरता जसं करावं तशी मूलभूत भावनाच निर्माण करण्याकरता एक करा, ब्रेक देअर व्हेरी हेरिटेज, ब्रेक देअर व्हेरी बॅकबोन, so that they will forget their heritage, their history, their national character. तुम्ही त्यांचा इतिहास मोडून काढा, तुम्ही त्यांच्या परंपरा, त्यांचं जो दिव्य भविष्य, आपलं दिव्य भूतकाळ आहे तो सगळा मोडून काढा, त्यांचा पाठीचं कणाच मोडा. ही मेकॉलेची जी शिकवण आहे ती आजही आपण चालवतो होतो. आजही आपण तेच करतो होतो. फक्त ब्रिटिशांचं नाव न घेताना करतो होतो. त्यांनी ते काम आपल्यावरच सोपवलेलं आहे, ते आपण आजही करतो होतो. आजही पण आता मला आत्ता एका बाजूने अपरंपार आनंद झाला आहे कारण 55 वर्षानंतर त्यांची माझी भेट आज होते. ते आणि मी एकाच रणांगणावरती त्या नगर हवेलीने तिथे आम्ही धावत होतो, पळत होतो. मी काही पराक्रम वगैरे मी काही केलेलं नाही आहे. पराक्रमाचा, धैर्याचा, धाडसाचा जो काही मी आविष्कार पाहिला ना तो मी त्यांच्यामध्ये पाहिला. त्यावेळेपासून झालं. त्या दिवशी तारीख होती 2 ऑगस्ट 1954. पाऊस खूप पडत होता आणि आम्ही नगरनवीच्या राजधानीवरती म्हणजे सेल्वासवरती असे हल्ला करून सगळे तरुण लोक चाललेलो होतो. ते माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहेत. माझा जन्म 1922चा आहे आणि त्यांचा जन्म 1932चा आहे. तर ते माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहेत. पण तो त्यांचं कर्तृत्व, त्यांचा पराक्रम मी डोळ्याने पाहिलेला आहे. त्यांच्या मनाची तळमळ मी पाहिलेली आहे. त्यावेळेला मी त्यांच्याबद्दल जे काही लिहून ठेवलेले ते आजही माझ्या घरी आहे. आणि गेली 55 वर्ष आपण म्हणाल तेव्हा त्यानंतर काय तुम्ही विसरलाच दादा? नाही, खरंच नाही विसरलो. त्यांना भेटण्याकरता किती प्रयत्न करावा, पण तो काही ना काहीतरी असं होत गेलं योगायोगाने प्रत्येक वेळेला की खुद्द गोव्यामध्ये मी कमीत कमी 10 वेळा तरी येऊन गेलेलो आहे. गोव्याचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात सुद्धा इथं म्हणजे व्याख्या झालेली आहेत. शशिकला ते काकोडकर या जेव्हा मुख्यमंत्री होत्या त्यावेळेला 4 माझी व्याख्यान येतो पणजीमध्ये झालेली आहे आणि प्रत्येक वेळेला मी त्यांचं नाव घेत होते. मला त्यांना भेटायचे, मला त्यांना भेटायचे. ते कुठे भेटतील, पण मला कोणी काही सांगू शकलं नाही आणि त्यांची काही भेट होऊ शकली नाही. आज मी माझं भाग्य समजतो की आज माझ्या जीवनातले सकाळचे 9:15 वाजायच्या सुमाराचे क्षण हे आयुष्यातले अत्यंत मोलाचे क्षण आहेत.
राम आणि भरत यांची केवळ उपमा द्यायची योग्यता म्हणून नाही, पण केवळ आठवण म्हणून द्यायची. तशी आज वयाच्या दृष्टीने आम्ही रामभाऊ होतो. योगामध्ये माझ्या मनावरती असे संस्कार होत गेले की ज्यामुळे मी एक लहानसं का होईना मी काही फार मोठे केले असं मला खरंच वाटत नाही. प्रामाणिकपणे मी काही विनयाने बोलत नाही, पण मी जे काही केले तर थोडंसं असं केलं आहे, एवढंही खरं आहे. तोही खोटा विनय ठरवेल, पण जे काही केलं ते शिवचरित्र त्या प्रेरणेत ते केलं यात काही शंका नाही. तर त्यामुळं मी स्वातंत्र्याच्या भावनेकडे वळलो. आणि ज्यावेळेला गोमांतकाचा लढा सुरू झाला त्यावेळेला मी इथंसुद्धा गोव्याच्या होती, म्हणजे बेळगाव, वेंगुर्ला, बांदा, अडोंदा, शिरोडा, तेरेखोल या परिसरामध्ये मी स्वतः त्या काळामध्ये खूप हिंडलेलो आहे. ज्या काही तपशील सांगायला वेळ नाही आहे, पण जे काही करता आलं ते मी इथेही पण केलेलं आहे. आणि नगरहवेलीच्या संग्रामामध्येही पण मी एक साक्षीदार मी म्हणतो. मी सैनिक वगैरे मी काही खर्च काही केलेलं नाही, पण तुम्ही मला नक्की माझ्या डोळे मी सगळं पाहिलेलं आहे. तर ते त्याच्यामध्ये प्रभाकरांचा मी पराक्रम पाहिला आहे. मी जर एखाद्या राष्ट्राचा जर अर्थमंत्री असतो ना तर त्यांच्या जीवनावरती मी उत्कृष्ट दर्जाचा चित्रपट काढला असता. इतकं ते विलक्षण जीवन आहे. अरे तुम्हाला माहिती आहे पण गोव्यामध्ये एक आजही ते तरुणच आहे असं मी म्हणेन. आजही ते वयाने जरी वृद्ध झालेले असले ते तरुणच आहेत. त्यांची उर्मी, त्यांच्या मनातल्या भावना त्या इतक्या ज्वलंत आहेत की ज्या म्हणजे त्यावेळेला त्यांच्या वयाच्या 24व्या वर्षी मी पाहिल्या. त्यांना प्रत्यक्ष मी धावताना पाहिलेलं आहे, हातामध्ये बंदूक घेऊन, हातामध्ये रिव्हॉल्वर घेऊन त्यांना उभं असलेलं मी पाहिलेलं आहे. त्या धोधो पावसामध्ये निथळत असलेले प्रभाकरराव, विठ्ठलराव, प्रभू श्रीहरी यांचं चित्र आजही माझ्या डोळ्यापुढे उभं आहे. त्याच्याबद्दल मी खूप लिहून ठेवलं आहे. त्यावेळेला त्या 1954 साली कधी वेळ मिळायचा थोडासा, त्यावेळी माझ्या खिशातलं त्यावेळेला बॉल पेन नव्हतं, पेन्सिलीने लिहिले आणि कागदावरती मी लिहित बसायचा. ते सांगायचे, ते बोलायचे, मी लिहून घेतलेलं आहे. या गोष्टीला आता 55 वर्ष झाली. आणि तुम्हाला माहिती आहे त्याचं जीवन गोव्यामध्ये त्याला ओळखू नाही पुढे माहीत तसं ओळखतात सगळे, पण तू ह्या कर्तृत्वान महापुरुषाचं जीवन या नात्यानं एका जिवंत स्वातंत्र्य सैनिकाचं जीवन या नात्यानं आपल्याला माहिती नाही. खरोखर ही एक मोठी संकोच वाटणारी गोष्ट नाही का? मला आणि बाबासाहेबांना कम्पेअर करू नका. बाबासाहेब आज एक महर्षीच्या रूपाला पोचले आहेत. त्यांचे शिवाजीवरती त्यांनी लिखाण केलेलं, इतिहास केलेला मी वाचलेला आहे आणि म्हणतो हे महर्षीचंच काम असू शकेल, आणखी कोणा सामान्य व्यक्तीचं नाही. ते जर तुम्ही त्यांना इतिहास संशोधक म्हणून करू नका, पण ज्या तऱ्हेनं आणि ज्या तऱ्हेनं त्यांनी सगळं तर एक करून टाकलेलं आहे, खरंच एक ते रामायण किंवा महाभारतांच्या याच्याच तोडीचं झालेलं आहे त्यांचं लिखाण. आता त्यांची आणि माझी भेट झाली जसं सांगितलं ती सिल्वासाला झाली प्रथम. मी त्यावेळेला तुरुंगातून पळून आलो होतो आणि नंतर काय विचार, माझं एकच ध्येय झालं होतं, मला वेळ लागला असं समजा तुम्ही. आणि खरोखर ते वेळच होतं की गोवा आमचा स्वातंत्र्य झालाच पाहिजे, पोर्तुगीजांना हाकलून लावायलाच पाहिजे, हे मला एक वेळानं झपाटलं होतं. आणि मी सगळे माझे शिक्षण सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. तर सगळीकडं जेवण खाण काही नाही, हाच एक दिवस रात्र मला विचार होत होता. सगळे गांधीजींचे मार्ग आम्ही जेव्हा हे केलो आणि बघितले यांच्याकडे निष्फळ ठरतात. पोर्तुगीजांना ती गांधीजींच्या मार्गाची काहीच भाषा समजत नव्हती. त्यांना समजत होतं फक्त लाठी काठी बंदुका. 18 तारखेला डॉक्टर लोहियांनी जे भाषण आपलं देऊन गोव्याची जी आपला कायदा मोडला आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला काहीच कसलंच स्वातंत्र्य नाही, लिखाण करण्याची नाही, सभा घेण्याची नाही, बोलण्याची सुद्धा स्वातंत्र्य नाही, जे एलिमेंटरी सिव्हिल राईट्स म्हणतात ते. मला आठवतं डॉक्टर आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं एका सभेत की तुम्ही गुलामाला सांगा तुम्ही गुलाम आहात आणि बघा तो कसा चेतून उठेल. बरोबर तसंच गोव्याला झालं. जेव्हा डॉक्टर लोहियांनी आम्हाला सांगितलं तेव्हा सगळा गोवा आम्ही सगळं उठलं, लहान मुलं मोठे सगळे. एक विचाराचे मोठे आमचं तुफान माजलं आणि आम्ही सगळे उठून गेलो.
मला ज्या दिवशी पकडलं तो मी अतिशय अनफॉर्च्युनेट डे म्हणतो. पण मला पळायला कुठंच वाव नव्हता, कारण मला असा कोंडीत टाकला त्यांनी, मागं त्यांची गाडी आणि पुढं, आणि असे हे करून कुठं पळायला नाही, वेळा घातला. पकडलं गेलं हे खरं, पण त्यांनी नंतर माझी जे अनन्वित छळ केले ते वर्णन सुद्धा करायला इथं मला वेळ नाही, सोडा. पण जे बघून गेलो त्यावेळेला मला नंतर जेव्हा त्यांनी आग्वादला ट्रान्सफर केला त्यावेळेला पासून माझ्या डोक्यात एकच विचार होता, इथून पळायचं कसं, पलायन कसं करायचं, हे सारखं विचारात होता. आणि मी माझ्या सहकार्यांचं तेवढंच मला सहकार्य मिळालं नाही. नंतर मी ठरवलं मी एकटाच होईल, पण मरणार नाही, तुरुंगात मी मरणार नाही. खरं म्हटलं तर माझं वय एवढं कोवळं होतं की मी तिथं तुरुंगातच वाढत होतो आणि मला जेवायला खायला काय मिळत नव्हतं. एवढं झालं होतं की मला रात आंधळेपणा आला होता, विटामिन्स नाहीत, काही नाही. पण मी धरलं मी तुरुंगात मरायला तयार नाही, मी पळणार आणि पुन्हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी मरेन. तर प्रत्येक मी संधी बघत होतो. एकदा मला गाडीतून नेताना मी खिशात मिरचीची पावडर घेतली. माझ्या सहकार्यांना माहीत होतं की मी त्यांच्या डोळ्यात मारून पळायचा प्रयत्न करणार. ते म्हणाले तू जर पळाला तर आम्हाला भोगावं लागणार, आमचा छळ होणार, तू पळू नको. मला डिसीज केलं. ही झाली पहिली संधी. दुसरी केला आम्हाला रेजमार्क्सला, त्यांनी सेक्युरिटी रिझन्स यासाठी रेजमार्क्सला ट्रान्सफर केलं. तर तिथं मी आणि आणखी एक आपला दुसरा तो नेव्हीतलाच होता, इंडियन नेव्हीतला, तरणा बाण, त्याला 28 वर्षांची शिक्षा झाली होती. त्याचं नाव होतं सिमोश. तो आणि आम्ही दोघांनी ठरवलं कचरा टाकाना किल्ल्यावरून उडी मारायची. आपण जर बघितला असेल किल्ला तर म्हणणार याच्यावरून कोण उडी मारेल. आज सुद्धा मी जर गेलो तर तिथं मी खरंच मी त्यावेळेला उड्या मारल्या का इथून पळण्याच्या प्रयत्नानं उड्या मारल्या, पण लचकलं. पण आमच्या दुर्दैवानं काय झालं, त्यांनी वळून आमच्यावरती गोळीबार केला. ती मारू शकत नव्हते कारण त्या ट्रॅजेक्टरी किंवा अँगल मिळत नव्हता. तरी पण आम्ही हेल्टर शेल्टर पळत पळत जात होतो. पण आमच्या दुर्दैवानं काय झालं, ते रेजमार्कच्या खाली एक झरा आहे, तिथं हे निग्रो सोल्जर्स आंघोळीसाठी आणि कशासाठी जात असत. ते अलर्ट झाले, हे गोळीबार ऐकून हे काहीतरी गडबड झाली आहे म्हणजे इथून पळतो. तर आम्ही हे करतो, आम्हाला पकडले, मार मारला, माही केलं. पण त्या किल्ल्याचा जो त्या आफ्रिकन रेजिमेंटचा जो सार्जंट होता त्यानं तो धावून आला आणि बघितलं मला तुडवतात, मारतायत. मी समजलं आता गेलं म्हणून संपलं म्हणून. तर तो मध्ये पडला. त्याने एक मला आठवतं, तो म्हणाला प्रत्येक आपला कैदी पळून जाण्याचा प्रयत्न करणारच आणि म्हणूनच आम्ही त्यांना आत टाकतो, तुम्ही हे करत. सोल्जर्स झाले आणि सुटका झाली. त्यानंतर आम्हाला अंधार कोठडीत टाकलं, आणखी काय काय छळ झाला ते सोडा. दुसरा प्रयत्न मी आग्वादून केला, तिथंही ते जमलं नाही. कसंच जमलं नाही म्हणजे काय, एवढा छळ करत होता. तर एकदा काय झालं, आम्हाला 15-1 मिनटं ते कुकिंग आपलं आमचं जो स्वयंपाक आहे त्यासाठी देशाचं दुसरीकडे टाकत असं, कारण त्या खोलीतच स्वयंपाक करता येत नव्हता, धुराना भरून सगळं जमत नव्हतं ते, तर नेत होते. पण आमचं कुठं जेवण झालं नाही काही, प्रत्येकाची आमची पाळी यायची. तो दिवस माझा होता. तर हे निग्रो सोल्जर्स आले, नाही म्हणाला टाइम झाला तुम्ही बाहेर चला.